हाय फ्रेंड्स, प्रीतीस रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मसाले भात बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलंय। आता 1 चमचा आपण इतकं जिरं टाकून घेणार आहोत। तर इथे बघा मी टाकून घेतलं आणि 1 चमचा इतकं मोहरी टाकून घ्यायचं आहे। इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 1 चक्रफूल आणि तेजपत्ता टाकलेला आहे। थोडंसं गरम झालं की आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ। तर बघा इथे मी टाकून घेतलं। इथे आता जिरे मोहरी पण छान तडतडायला लागली। आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे। तर इथे मी 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतली। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। लसूण छान असं परतून झाला की त्याच्यामध्ये आता आपण भाज्या टाकून घेऊया। मी इथे 1 टोमॅटो चिरून घेतलाय, छोटा तो टाकून घेतला। इथे मी अर्धी वाटी छोटी बीन्स टाकून घेतलेत आणि ढोबळी मिरची पण टाकून घेतली बारीक चिरून। इथे फ्लावर टाकून घ्यायचा आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे आहे। तर इथे मी टाकून घेतलेत। आता छान असं मिक्स करून घ्यायचं। आता सर्व भाज्या इथे तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहे। इथे बघा मी भाज्या परतून घेतल्यात। आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ। तर इथे मी टाकून घेतलंय। इथे आता अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे। तर इथे मी टाकून घेतली। परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया। आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा इतका गरम मसाला टाकून घेतला आहे मी। आणि आता लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, कमी किंवा जास्त। आणि थोडीशी जिरे पावडर टाकून घेतली मी। जिरे पावडरमुळे खूप छान असा स्वाद येतो भाताला। अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे। तर इथे मी टाकून घेतली। छान अशा भाज्या आता आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे मसाल्यामध्ये। तर इथे बघा मी करून घेतल्यात। इथे बघा छान अशा मिक्स पण झाल्यात भाज्या आणि तेल पण सुटायला लागले। आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकूया। तर इथे बघा मी तांदूळ धुवून टाकलेत। परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे भाज्या आणि तांदूळ एकत्र। तर इथे बघा मी करून घेतले। आता वरून आपल्याला बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे। तर बघा इथे टाकून घेतला। आता पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये। आपला भात शिजेल इतकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे। तर इथे बघा मी टाकून घेतलं। आता छान असं मिक्स करून घेऊया परत एकदा। आता इथे झाकण ठेवून आपल्याला मसाले भात शिजवून घ्यायचा आहे। इथे आपण बघूयात आता मसाले भात शिजलेला आहे की नाही। तर बघा किती छान असा शिजलाय मसाले भात आणि खूप छान वास पण यायला लागलाय। इथे बघा मी सर्व करून घेतला आणि खूप छान असा आपला भात झालेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।